पहिल्याच भेटीत ज्यांनी पुलंना इम्प्रेस केलं असे बेळगावचे रावसाहेब, एक सच्चा आणि कट्टर संगीत रसिक. चला तर मग भेटूया रावसाहेबांना आणि चर्चा करूया त्यांच्यावर. नमस्कार. वादच नाही मध्ये मी विनीत अलुरकर, भूपाल लिमये आणि ध्रुव भाटे आपलं स्वागत करत आहेत. आजचा विषय आहे रावसाहेब, पु ल देशपांडेंचा रावसाहेब. हाय गायज. हॅलो. हॅलो, नमस्कार. सो रावसाहेबांचं सिनॉप्सिस असं आहे की बेळगावमध्ये रावसाहेब नावाचे एक खूपच रसिक माणूस आहे. त्याला प्रचंड गाण्याची आवड आहे, प्रचंड संगीत नाटकाची आवड असा असलेला माणूस की त्याचा इन अ वे प्रमोटर तुम्ही म्हणू शकाल त्याला. आणि पु ल देशपांडे प्रोफेसर ची नोकरी करण्यासाठी, लेक्चररची नोकरी करण्यासाठी बेळगावमध्ये गेलेले आहेत. आणि तेव्हा त्यांचा रावसाहेबांशी संपर्क येतो आणि ते आधी एकदा त्यांची भेट झालेली आहे कुठेतरी, पण बेळगावात गेल्यावर इमिजिएटली रावसाहेबांची त्यांची मैत्री होते. त्यांच्या मित्र सगळ्या त्यांच्या इमिजिएट फ्रेंड सर्कलमध्ये पु ल देशपांडे गोज. आणि काय काय रावसाहेबांच्या भोवती होतं आणि त्या पूर्ण एक दोन वर्ष जेव्हा ते होते बेळगावात, तेव्हा काय काय रावसाहेबांचं त्यांनी अनुभवलं आणि जी छोट्या छोट्या किस्से आहेत. म्हणजे ओव्हरऑल रावसाहेबांचं म्हणतात ना की सहवास त्यांना जो लाभला, त्याच्यावरती हे पूर्ण कथाकथन व्यक्ती आणि वल्ली मधलं आहे. टू बिगिन विथ, आज मी थोडं वेगळं पॅटर्न घेऊ. आपण ध्रुवपासून चालू करू. ध्रुव, कसं वाटलं तुला रावसाहेब? काय म्हणणं आहे? म्हणजे एवढं सुंदर आहेच ऑफकोर्स, पण आय थिंक नाव दॅट यू हर्ड इट मे बी किती द एंथ टाइम, what is your impression? What is your first impression now? What would you like to say? What is your first thought? My immediate thought is actually I'm surprised how deep this one is and how the story is very moving, as well as having lots of points where it is definitely funny, and Rao Sahib as a character is, a very interesting and entertaining character, but there is so much depth to this story, and it also feels like, you're all, at least for me, there's a resonance with the basic premise of this character, which, as I see it, is, what is the nature of criticism, the nature of making your feelings heard, and how much of our true selves do we suppress. Rao Sahib is someone who will wear his passions on his sleeve, who will say whatever comes to his mind, but at the same time, he does it with genuine, connection. He is so connected to people, and he is so invested in whatever they are doing and whatever they are producing that he feels like he must tell them what he feels. And if you were to pick so many of Pula's characters, and there's always some difference that you have today to how that character is, but I feel that so strongly with Rao Sahib, that this is exactly who I am not. So he is like seeing me in an opposite light. So anyway, long story short, I felt this was pretty deep to me, and also very entertaining at the same time, compared to a lot of other Pula stories where people are laughing almost every minute. This one, there is a lot of depth that makes you pause and think. So that's my immediate take on it. Yeah, I think the depth comes from also the fact that Pula is giving his impressions in sort of these monologues in between, where he's trying to make sense of, what, in a way, it's one of those rare times where Pula is actually running to his defense in a way. आता जे मी एकदा ऐकलं, मला असं वाटतं की he's trying to not defend him, but trying to side with him, की ही माणसं कशी जपली पाहिजेत, किंवा ही माणसं किती, यांचं वागणं असं असेल तरी हे खरं कसे. मला एक त्याच्यामधलं वाक्य आत्ता बोचलं जेव्हा आपण ऐकत होतो, बिकॉज ऍज प्रॅक्टिस टू ऑल द लिसनर्स, की आम्ही नेहमी पहिल्यांदा ऐकतो आणि मग पॉडकास्ट चालू करतो, जस्ट सो दॅट वी आर इन द मूड. आणि आज मला इन द ट्रू सेन्स ऑफ दिस लिसनिंग एक्सपिरियन्स, की दरवेळेला पुलंचं ऐकल्यावर काहीतरी एक वेगळंच डोळ्यासमोर येतं. आज मला ते एक वाक्य जे इट हिट मी टुडे इज की रावसाहेब असंस्कृत होते हे किती छान होतं.
आता हे वाक्य तू तसं पाहिलंस तर खूप सिंपल आहे म्हणजे, पण हे वाक्य हे किती डिफिकल्ट आहे एक तर पचायला, की असंस्कृत असूनही किती छान होते, आणि दुसरं कुठलं असं लिटरेचर आहे की ज्याच्यामध्ये हे वाक्य असं इझिली टाकता येईल. आणि आय थिंक दॅट इज द जिस्ट ऑफ रावसाहेब फॉर मी नाव टुडे. बिकॉज आता बघतो म्हणजे की असंस्कृत होते हे हे किती छान होतं, किंवा त्या वाईब मध्ये ते आहे की ही वॉज आउटसाइड द सिस्टीम, संस्कृतीच्या बाहेर होते हे किती छान होतं. म्हणजे याचा फ्लिप साईड अशी आहे की संस्कृती हे किती कुबळ आहे, किंवा संस्कृती ही किती पोकळ आहे, हे त्याचं फ्लिप साईड तुम्ही असं काढू शकता, की संस्कृतिकच फार असणं हे किती इट इज नॉट अ ग्रेट थिंग, यु नो. आणि थ्रू आउट द थिंग पुलं कन्व्हिन्स, म्हणजे यू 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 डोंट नीड कन्व्हिन्सिंग, यू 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 अग्री विथ हिम, राईट? म्हणजे की किती छान होतं की हे संस्कृतीच्या बाहेर होते, ते वाटेल ते बोलायचे, पण ही वॉज नॉट प्रिटेन्शियस, फॉर एक्झाम्पल, यु नो. आणि आय मीन लाईक ध्रुव सेड की डेप्थ आहे, पण डेप्थ ह्याच्यामुळेच आहे की पुलंनी त्यांचं स्वतःचं एक इम्प्रेशन सारखे, म्हणजे आय थिंक एव्हरी 2-3 मिनिट्स ही गिव्स दीज इम्प्रेशन्स ऑफ व्हॉट ही थिंक्स ऑफ द होल थिंग. खूप छान आहे. हम्म. नाही, बरोबर आहे, तू म्हणतोयस तसं ते की असले कॅरेक्टर्स ते अगेन तुझं म्हणणं जपावं लागतं यांना लोकांना, कारण ते खूप वेळा पटकन लेबल करतात लोक. समाज जसं म्हणजे ज्याला आपण सांस्कृतिक समाज म्हणू, किंवा ज्याला आपण व्हेरी कल्चर्ड आणि व्हेरी जरा असं सरळ चालणारे, किंवा असं कुठेतरी सांगायला प्रयत्न करतात की हे फक्त सोंग हे तुम्ही अशी निदान निखळ, आणि ज्याला आपण क्लिअर कट माणसं असतात की जे ज्यांच्या जे मनात आहे तेच ते बोलतायत. राईट. वन ऑफ द टेल्स ऑफ दिस ऑफकोर्स इज अर्ली ऑन त्यांनी जे सांगितलंय की ते संगीत नाटक ऐकायला जातात, किंवा त्याच्याही आधीचं आहे की ते रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये जातात आणि ते तबलजीला डायरेक्ट बोलतात की अरे तू नीट वाजव, आणि हे काय कुचकुचत वाजवतोय, जरा चहा बी पाच की काय चाललंय. आणि त्याचं दुसरा द सेकंड पार्ट ऑफ दॅट इज संगीत नाटकाला पुलंबरोबर जातात, आणि त्यांना ते राहत नाही की ते जे गात असतात ते कुठलं पद या नवनवोत्सवा, आणि ते चेंज करतात, आणि त्यांना ते अक्षरशः त्यांना ते आवडत नाही. ही कॅनॉट रेझिस्ट, आणि हाफ इंटरव्हल मध्ये ते घुसतात. त्यामध्ये पुलं म्हणतात कशाला, तर पुलंनाही ते शिवी घालतात की तुम्ही पण एक नंबर शेपूट घालणार, आणि शेवटी पुलं जातात त्यांच्याबरोबर, आणि इंटरव्हल मध्ये त्याला एवढं ऐकवतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे ऐकवावं, पण म्हणजे म्हणजे ऍटलिस्ट सगळं झाल्यानंतर जावं, कारण इंटरव्हल मध्ये तू असं काय करेक्शन करणार आहे सेकंड हाफ मध्ये, आणि असं काय एवढं मोठं, पण त्याला ते राहत नाही म्हणजे असं काय मोठं तू आता काय रिहर्स करून तो पद बदलणार आहे, तो काय म्हणजे आता तो डपलाच ना अजून आहे ते तो. बट दॅट इज रावसाहेब, त्यांना ते राहवलं नाही त्या वेळेला तरी. मेजर तळमळ, आणि ती पटकन व्यक्त करून मोकळं व्हायचंय. समोरच्याला ते कितपत हर्ट होतंय किंवा काय विचारच नाही, रिॲक्शनचा विचारच नाही. पण अगेन त्याला दुसरं असं आहे की त्यांना किती ते आतमध्ये म्हणजे इन अ वे ही इज ट्राईंग टू हेल्प हिम, किंवा ते त्याला सांगतात की अरे तू का करतोय, म्हणजे ते पण आहे, ही इज नॉट पुटिंग हिम डाऊन. फिलिंग तशी नाहीये, म्हणजे पॉझिटिव्ह आहे की म्हणजे आपण कसं एखादा म्हणतो हे का असं करतोस, हे कशाला तू असं का करतोयस, ते हे जी तळमळ की नको करूस ना असं, किती छान आहे, आणि तू कशाला काय गरज आहे तुला बदलायचं म्हणून असं ते तर ते म्हणजे फारच युनिक कॅरेक्टर आहे. आणि मला एक तिथे इंटरप्ट करायचं आहे. एक दॅट देर इज वन लाईन तू म्हणलास तसा, नाव दॅट एव्हरी टाइम यू हिअर इट यू ग्रॅव्हिटेट टुवर्ड समथिंग अ लिटल डिफरंट. ह्या खेपेला आय पिक्ड अप दॅट लाईन दॅट आय ऍक्च्युली डिड नॉट आय सॉर्ट ऑफ थिंक मच अबाउट द फर्स्ट थर्ड टाइम आय हर्ड इट. He talks about how he was not addicted to alcohol, nor did he shun it, right? But he does say that he was addicted to friendship or to dost, right? Or to dosti, and there is that line there. So I think in addition to this thalmal that he has to make his voice heard, etc., he also, I feel like he is so dependent on human connection that he wants to go and connect with that person. And this is in a way the excuse or the reason to form that connection. And with Pula, it clicks, right? The very first line of this is the wavelength. But the point is, unless you try and you make you come out and say something, you never know where that connection is going to go. I think I mean, just to close this point I'm trying to make is ki apan ashe, by being polite, by being cautious, we are probably not giving the opportunity for lots of connections to form.
in society today. So I think that is one thing that just came to my mind. Yeah, I think that's a good point. I think दुसरं असं आहे की it is not just a connection, it is also really trying to form a strong connection or to begin with a connection. And I think one of the things is की कुठलंही कनेक्शन करायला तुम्हाला एक you cannot be on the ropes, you know. You have to थोडं transgress into each other's territory. And that always is it might not be the most pleasant feeling. In fact, in most cases, it's not, right? कारण थोडं तुम्ही एकमेकांना थोडं इम्पोज करता. आता कुठलंही तुमचं स्ट्रॉंग रिलेशन असेल, लेट्स से आपली फ्रेंडशिप सुद्धा आहे, फ्रेंडशिपमध्ये उतार चढाव हे येणारच ना. तुम्ही काय फक्त चांगलं तर घेऊच शकत नाही, तर ती स्ट्रॉंग फ्रेंडशिप नाहीये ना. किंवा कुठलंही रिलेशनशिप तुमचं स्ट्रॉंग कधी बनतं, इट स्टँड्स द टेस्ट ऑफ टाइम अँड इट गोज थ्रू अप्स अँड डाऊन्स. अँड यु नो, इफ द डाऊन्स आर नॉट देअर, यु नो, इफ यू डोंट गिव्ह अ चान्स, यु नो, नन ऑफ दोज थिंग्स आर फॉर्म्ड. ती गाठ तुमची बांधली जात नाही टाईट. So I think from that angle, Raosaheb was amazing because he gave a lot of notes for sure. आणि ते कमिंग बॅक टू ते मैत्रीचं पण, की ते एकतर एकटे राहत आहेत बघ, आणि मग ते म्हणतात बघ की ते एकटे असताना ते त्यांना अजिबात ते अनकम्फर्टेबल वाटायचं, म्हणून सारखं संध्याकाळी कोणाला तरी गोळा कर, गप्पा मारा, म्हणजे त्यांचा ग्रुप असायचा. म्हणून तो माणसात रमणारा पण हे दिसतोय. आणि I mean, the other thing is की रावसाहेब हे कृष्णराव हरिहर खरं होते. आणि एका भीमसेन जोशींच्या इंटरव्ह्यूमध्ये तू तो ऐकलायस भूपाल, त्याच्यामध्ये ते सांगतात की पहिल्यांदा ते बेळगावला गेले तेव्हा कृष्णराव हरिहर म्हणजे रावसाहेबांनी त्यांना इनफॅक्ट भीमसेन जोशी पु ल देशपांडेंचीच बोलतायत तेव्हा त्यांनी सांगितलंय की त्यांनी बोलवलं त्यांना की जरा या गायला या थोडंसं, आणि 15 मिनिटं गायला बोलवलं आणि ते 7-8 तास सकाळी 5 वाजेपर्यंत ते गात होते त्यांच्या रिस थिएटर काय ते त्यांच्या त्या अड्ड्यावर. आणि ते म्हणाले म्हणजे ते जे मैफिली होत्या, आणि म्हणजे ही वॉज व्हेरी वेल नोन इन ऑल द, म्हणजे सगळे जे बेळगावमध्ये यायचे, एक तर बेळगाव वॉज अ कंटिन्यूज टू बी अ हॉटस्पॉट इन कॉन्फ्लुएन्स ऑफ बॉर्डर टाउन असल्यामुळे. आणि आपण पण भूपाल बेळगावला गेलेलो आहे तेव्हा सुद्धा, म्हणजे आपल्याला हे रावसाहेब हे डोक्यातच होतं आपल्या दरवेळेला जाताना की आपण पहिल्यांदा जेव्हा गेलो आपण पहिल्या कॉन्सर्टला आपल्या, मला वाटतं 6-7 वर्ष झाली त्याला, आणि डोक्यात आपल्या दोघांचे म्हणजे मायात्र होतं. आपण बोलून पण दाखवलं की अरे आपण रावसाहेबांच्या होमटाऊन मध्ये चाललेलो आहे. आणि द अदर थिंग विथ, आपण आता किती नोट्स केलेले आहेत, पण इतकं लाईक ध्रुव सेड, यावेळेला त्याची डेप्थ जास्त आपल्याला हे होती यावेळेला ऐकल्यामुळे. पण या माणसाची एक दुसरं अपील काय आहे तर सिम्प्लिसिटी आहे, की म्हणजे ही इज व्ह्यूइंग एव्हरीथिंग ॲज, म्हणजे प्रोसेसिंग फिल्टर हे खूप कमी आहे, किंवा एकच फिल्टर आहे सगळ्याला, की कलेक्टरचं स्वागत सुद्धा तो कसं करायचा, आले लोकांच्यात काढायचा अरून, किंवा कशाबद्दल काही बोलणं, किंवा त्या फिमेल्स आहेत म्हणजे बाई मंडळी आहेत त्यांच्यासमोर एखादं जपून वाक्य टाकायचं किंवा लगेच बिहेवियर बदलायचं हे त्यांना जमायचं नाही. तिथे पण शिव्या घालायच्या नंतर त्यांना कळायचं आणि मग ते सॉरी म्हणायचे किंवा काय सॉरी वहिनी, आणि परत शिवी. हे जे म्हणजे एक छोटं, म्हणजे ही वॉज अ आउटग्रोन बेबी, म्हणजे ते जे असतात ना बेबी हू नेव्हर ग्रोज अ मॅन चाइल्ड. आणि सुरांचं भूत, एक तर ते म्हणतात स्वतः की ते माणसावर सुरांचं भूत इतकं होतं की ते बेसूर किंवा थोडंसं इकडे तिकडे झालेलं चालायचंच नाही, म्हणजे ते दॅट काइंड ऑफ त्यांची ती एक्सपेक्टेशन असायची, हक्क आणि त्याच्यावर. आणि मग ते थोडंसं होतं पण असं खूप वेळा की अरे ह्या मास्टर्स सगळं ऐकून, या पंडित आणि या उस्तादचं ऐकून ना कुठेतरी आणि मग तुम्ही काय म्हणजे यू हॅव टू कॉम्प्रोमाइज कुठेतरी असं वाटतं अशा लोकांना, कारण की शेवटी आनंद तर घ्यायचा आहे, पण तिथे ती कम्पॅरिझन लागते मग. ते म्हणतात ना की अरे मास्टर्स देणार मंगेशकरांनी त्यांच्याकडे ती होती ती पोच चाल बदलायची, तर तू काय करतोय, आहे का ती तुझ्या ती क्षमता आहे का, जेन्युइनली चाललंय आणि त्यांचं ही इज नॉट जस्ट गिव्हिंग सम रॅन्डम रिझन्स. आणि जेवढं ते आता आपण म्हणू की जे त्यांनी त्या तबलजीला सांगितलं की हे थोडं असं इट इज टुवर्ड्स ऑफेन्स, की बाबा थोडं यू आर स्लाइटिंग द अदर पर्सन इन ॲडव्हर्टेडली, म्हणजे त्यांना त्याचा जरी हेतू वेगळा असेल, ध्रुव म्हणतो तसं की इम्प्रुव्हमेंट करण्यामध्ये, तर तू म्हणतो तसं इम्प्रूव्ह करण्यासाठी, पण यू आर ऑफेंडिंग द अदर पर्सन. तसंच तर दुसरा फ्लिपसाईड काय आहे तर ते विलायत खानचा एपिसोड जो आहे, की विलायत खानची मैफिल आहे, विलायत खाननी तोडीचं अक्षरशः म्हणजे त्यांनी तो काय म्हणजे ऍब्सोल्युटली हातात वीज पडलेली आहे, आणि तो सकाळी 3-4-5 वाजेपर्यंत ती मैफिल चालून लोक वेडी झालेली आहेत, की म्हणजे ते काही, आणि ते कसे तरी एवढे 4-5 तास वाजवून शेवटी निजायला गेले तर रावसाहेब त्यांचे पाय चेपायला लागतायत.
तर हे पण तेवढंच आहे की जेवढं त्यांनी ते प्रामाणिकपणे की ओपनली ते तबलजीला सांगितलं किंवा त्या संगीत नाटकावाल्याला सांगितलं की तू असं का वाईट करतोय, तसं एवढं पण फ्लिप साईड आहे की पाय आणि मग Down क्या केलं. तुमने इधर बजाया और हे जे आहे ते तरी मनात नाही ठेवलं. आणि त्याच्यावर ते पुलंचं वाक्य की असंस्कृत होते किती छान होतं. कारण हे सगळ्यांना करावंसं वाटलं, सगळ्यांना पाय पडावसे वाटले, तर रावसाहेब पडले. मग हे त्यांना नशीबी लागलं, ते त्यांच्या असंस्कृती होण्यामध्ये नशीब लागलं. आय थिंक कुठेतरी पुलं तसं पण वाटतं की मायाच्याने हे नाही झालं, मला करावंसं वाटलं पण मी नाही केलं, रावसाहेबांनी केलं ते. कारण त्याला पण एक थोडं भाग्य लागतं ना तुमचं, थोडं फिलॉसॉफिकल पाहिलं तर तो मोमेंट जिंकायला तुम्ही जाऊन त्यांचे पाय शिवले म्हणजे काय, ते तुमच्यासाठीच तुम्ही करता ना. ऍब्सोल्युटली. स्वतःचे एक दॅट इज द की ते यू कॅनॉट कंटेन, बट संस्कृती मेक्स यू कंटेन. संस्कृतीचं की नको त्यांना आता शाळेला आपण हे सुख बरोबर हे नाहीये, पण म्हणजे सो एक फार एक सुंदर एक्झाम्पल आहे त्याचं की ते असंस्कृत किती अपिलिंग आहे ती असंस्कृती सुद्धा कुठेही. आणि ते जसं होल्ड बॅक नाहीये, ही इज नॉट होल्डिंग हिमसेल्फ बॅक. असं काहीतरी आता हे काय यांना काय वाटेल, मग अरे मग मी हे केलं तर काय होईल, असं नाही तर नॉर्मली पण हे सगळे विचारतात कुठलीही ऍक्शन घेण्याच्या आधी की अरे हे व्हॅलिडेट होईल का, मग हे 3 जण काय म्हणतील, अरे मग मी कसा दिसीन, असं इतकंच आपलं चाललेलं असं गाडोपणा की इथे ते सांगतात की अरे गाडोपणा करू नका, ती मोमेंट निघून जाणार आहे. सर्टनली देर इज अ डिस्कशन पॉइंट की हाऊ मच ऑफ दिस कंट्रोल इज वर्किंग फॉर अस इन द लॉंग रन, यु नो. कारण इन द एंड व्हॉट इज दिस कंट्रोल, इट मीन्स यू आर रिफ्युजिंग टू लिव्ह द मोमेंट फुल्ली. हेच आहे ना की यू आर कंट्रोलिंग द मोमेंट. तू ते नाही पूर्ण, यू आर नॉट टू त्या मोमेंटमध्ये समावत नाहीयेस तू, यू आर नॉट फ्लोईंग विथ इट, यू आर काइंड ऑफ होल्डिंग बॅक द फ्लो. हेच आहे ना. आणि दिस गाय इज फ्लोईंग. इफ एनिथिंग यू हॅव टू से अबाउट रावसाहेब टुडे इज दॅट दिस गाय इज फ्लोईंग लाईक अ रिव्हर. Okay, or it can be destructive like a river, but he can be pleasant and beautiful like a river as well. आणि ते अजून त्याच्यात खूप वेळा सांगत जातात पुलं की अशा लोकांना ऍक्सेप्ट देम ॲज दे आर. आणि त्यात तुम्ही परत ते वाईटच आहेत किंवा चांगले आहेत हा प्रत्येकाने ठरवा आपण, म्हणजे दॅट गाय हॅज हिज ओन वेज आणि ते तसंच कम्युनिकेट करतात, तसंच बोलतात वगैरे. अगेन रावसाहेबच्या ह्याच्यात पण ते जे गोष्टी काही सांगितल्या आहेत की की श्रीमंती तुम्हाला खूप आखडू बनवते आणि नाही का तुम्हाला खूप त्याच्यामुळेच बसतं की वेरॅज तुम्ही. आणि श्रीमंतीमुळे लोक हे होतात, म्हणजे ते बिकम एलिएनेटेड बिकॉज ऑफ. त्याच्यावर पण छान कॉमेंट्री केली, अमेझिंग की उगाच. आणि अपयशापेक्षा यशाने, बिकॉज ऑफ मोर दॅन फेलियर, सक्सेसने लोक बिकम एलिएनेटेड. दॅट इज अन अमेझिंग ऑब्झर्वेशन अँड इट्स ट्रू. And I must say in the interest of full disclosure that I found myself doing that when I started becoming successful in terms of earning money. I really, I started thinking too highly of myself, and I went to the same, and now I'm hoping, in the last few years, it's a course correction hopefully, but it is true. That's such a beautiful observation that, makes you think that you can do what you want, or you are independent and you can, you've made it. And, it's something that needs to be taught to people as well, right? At least not taught, but shared, that you shouldn't be doing it. And that is one. The other thing is about when Pula gives a disclaimer towards की मला रावसाहेब दिसले तसेच सगळ्यांना दिसतील असं मी आग्रह करणार नाही. आणि हे आय थिंक परत मला असं वाटतं की पुलंची डेप्थ ॲज अ पर्सन, नॉट ॲज अ रायटर. ॲज अ रायटर तर आहेच, ते बरोबर त्यांनी मांडलं त्या ठिकाणी जिथे मांडलं, आणि ते दॅट इज अ डिफरंट थिंग. पण हे एक जी विचार करण्याची कपॅसिटी आहे त्या माणसाची, की मी जसं हे सगळं ते इतकं सुंदर. आणि मला सांग, असं कोण आहे रावसाहेब ऐकून की पुलंबरोबर 100% ऍग्री करणार नाही? असं कोण आहे? मला तर कोणीच वाटत नाही की ऐकून कोणाला वाटेल नाही अरे हे रावसाहेब हे जरा पुलंनी जास्तच केले. नो वन विल से दॅट, कारण इतकं सुंदर मांडलंय. तरी सुद्धा त्यांनी ते का टाकलंय की बाबा ह्याच्याकडनं सुरगळू आहेत असू शकेल, यू कॅनॉट से, निरागसपणाही असू शकेल. इन हिज यूथ ही माइट हॅव बीन रॅश ऑल्सो, पण जे आहे ते तुम्हाला दिसलं असेल. पण मी जसं पाहिलं तसंच लोकांनी पाहिलं असेल असं मी आग्रह करत नाही. आय थिंक हे फार महत्वाचं वाक्य, फार सुंदर वाक्य. हे फार दिस गिव्स द डेप्थ टू द होल थिंग फॉर मी, की हे त्यांनी जे सांगितलेलं आहे ना की हे फार सुंदर आहे, की शेवटी माझी ट्रिप आहे, म्हणजे माझा विचार आहे, माझी कल्पना आहे त्यांच्याबद्दल. तुम्ही तुमच्या दृष्टीने बघा आणि ठरवा काय करायचं. फार छान. आणि त्याच्यामुळे अजून एक पण खूप छान आहे जे आता ऐकताना मला परत वाटलं, की सगळेच बेळगावात त्यांना मित्र असं कुठे होते? सगळेच थोडी त्यांना मित्र होते. आणि अजात शत्रुपणाला एक प्रकारची चतुराई लागते.
हे पण एक इतकं सुंदर वाटतंय की टू बी कम्प्लिटली विदाउट एनिमीज यू हॅव टू बी व्हेरी टॅक्टफुल अँड कनिंग. म्हणजे यु नो what a beautiful line, and also very true. How can you be without enemies if you are genuine? You can't. You will have enemies if you are a genuine person, or if you act genuinely all the time. If you say things on your mind. But that's exactly what he's saying, that this संस्कृती म्हणजे काय, तुम्हाला लपवण्याची क्रिया येते. You can hide your things easily. So many. I mean, this वाक्य for me was very nice. तो खूप आहे त्याच्यात अशी ज्याला आपण कोट्स म्हणू किंवा वन लाइनर्स खूप छान आहेत. आणि अगेन ही इज अगेन ट्राईंग टू टेल ओव्हरऑल. तिथे पण एक असं मेसेजच दिला जातोय की असंच पाहिजे, हे तुम्ही नाही, ही अशीच घडी पाहिजे आणि हे असंच नाहीये. इतकं ते सरळ नाही हा समाज, ज्याला आपण म्हणतो की इतका तो डायव्हर्स आहे. आणि हे त्यातच ती ब्युटी आहे की रावसाहेब आहेत त्याच्यात चितळे मास्तर पण आहेत त्यात, तुझे सखाराम घटने आहे त्याच्यात. आय थिंक द होल व्यक्ती अँड वल्ली इज ऑल अबाउट दिस, वेअर अंतू बर्वा आहे, करेक्ट, नारायण आहे. And that is, that is probably the one of the values or the geniuses of the whole Vyakti and Valli series, or at least 7 or 8 that I've heard from that, is that you get to see personalities that you are not normally familiar with, right? And the kind of people that in our family, the kind of people who live with us, the friends, neighbors, etc., are more or less very similar in mannerisms and behavior. Of course, there are differences, but not such a stark difference to Raosaheb, not such a stark difference to Sakharam Gatne, and lots of characters like that. So I think when you see how they lived and what they did, whether they were real or some amalgam of reality and imagination, it is very useful to get an insight into them, because I think it gently nudges your own understanding of other people and why they may behave the way they do, and helps you interact with them. I mean, I'm just trying to, one of the things that made me maybe react to Raosaheb a little deeper than normal is because I'm going through some similar thoughts myself, right now, about how we try and live with being very polite and not holding. And the best, when we do critique someone nowadays, it's the like button, right? That becomes our way of telling someone that, hey, I heard you and I like it. And so this is very timely in that manner, that there is an alternate existence. You cannot bridge to it, but there are some aspects of it that you might inculcate. So that's what is very interesting about Raosaheb in particular, but the entire series as a whole. Just different people, and you see them from the inside as opposed to from the outside, which is when you normally see and glimpse people. Yeah. That last incident in Raosahebचा शेवटचा जो ते सांगतात की पुलं सोडून चाललेले आहेत, ट्रेनच्या बाहेर सगळी बेळगाव आहे स्टंड अप, अँड एव्हरीवन इज इमोशनल. आणि थोडं सगळे जे त्यांचे चाहते आहेत किंवा जे सगळं त्यांचं फ्रेंड सर्कल सगळे आलेले आहेत गुड बाय म्हणायला, निरोप केला त्यांचा, आणि ते आतमध्ये शिरतात. आणि रावसाहेबांनी पूर्ण बोगी आतमधनं द एंटायर कंपार्टमेंट सजवले त्यांनी फुलांनी सजवलेलं आहे. आणि पुलं सेज की तोपर्यंत आम्ही आवरलो होतं, वी वर नॉट, वी हॅड केप्ट आवर इमोशन्स इन चेक and we didn't cry, but there we just, that was it, that pushed us over the, आणि मग आम्ही we couldn't control it anymore. आणि मग रावसाहेब म्हणतात की कशाला आला होतास बेळगावात, कशाला आला होता रे बेळगावात, आणि असं करून ते पण पुलं म्हणजे पुलं इज पुलं, जस्ट मास्टर स्टोरी टेलर, अगेन पूर्ण चित्र तुमच्या सेंड ऑफ तुमच्या समोर होतं. आणि मला म्हणजे I must say that again, this is amazing that me and Bhupal had the same exact moment, I think, or very similar, when on the same trip to Austria, when आम्ही त्या आजीकडे राहिलो होतो, आणि एरिक त्यांचा मुलगा होता, who was staying with them. He was staying with them. He was single at that point. So तो त्याच्या आईबरोबर राहत होता, which is very strange for an Austrian, but he was more like taking care of them. आणि त्याच्याबरोबर आम्ही प्रचंड एन्जॉय केलं. पण he was though he was way older than us, पण तो सारखं कुकिंग करायचा आमच्यासाठी, आणि वी यूज टू शेअर लॉट ऑफ जोक्स विथ हिम अँड स्टफ. आणि तो आमची ट्रेन शेवटची होती लिन्स मधून जाताना टू व्हिएना, आणि ती फार पहाटे होती, मला वाटते 6 वाजता वगैरे होती, आणि इट वॉज व्हेरी कोल्ड. सो तो आम्हाला सोडायला आला ट्रेन स्टेशन पर्यंत, आणि आमचं भरपूर सामान होतं.
आणि नुसतं सोडायला नाही तर ही कुड हॅव जस्ट ड्रॉप्ड अस ॲट द मेन गेट, बट ही केम डाऊन विथ अस अँड द प्लॅटफॉर्म वॉज रिअली फार अवे. So we had to go down and then go, and then I think actually come up the steps because there was no escalator at that platform. And we had a lot of stuff, guitars, mandolin, there were instruments and bags because we were there for 2 weeks. So मी त्याला म्हणलं, अरे एरिक यू कॅन गो. तर तो म्हणा नो आय वॉन्ट टू कम. आणि मग तो वरपर्यंत आला आणि देन आय थिंक वी जस्ट ब्रोक. म्हणजे आय रिमेंबर the same thing happened, when I had to say goodbye, and he started crying, and there was nothing said. We just hugged, and there was we cried a little, and that is it. He left, and I think me and Bhupal, and we didn't even discuss it. We were just eerily waiting for the train, and there was nothing to be said. It was such a powerful emotional moment, and in that way, it was amazing because it is so similar to what must have happened to Pulo, and yeah, I have nothing more to say, but that was just something that's very just happened. करेक्ट. धन्यवाद आमच्याबरोबर आमचा पॉडकास्ट ऐकल्याबद्दल, आणि लवकरच भेटू फॉर द नेक्स्ट एपिसोड. सो फॉर नाव, वादच नाहीकडनं, थँक्यू अँड गुड बाय. सी यू सून. Bye-bye. See you. बाय. थँक्यू. सुनता है गुरु ज्ञानी, सुनता है गुरु ज्ञानी, सुनता है गुरु ज्ञानी, सुनता है गुरु ज्ञानी. गगन में आवाज हो रही है, धीमी धीमी